नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपली खाऊ गल्ली या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। महाशिवरात्री जवळ येते, त्यासाठी आपण आज एक उपवासाचा पदार्थ करतोय। त्याचं नाव आहे सुरणापासून बनवलेली पुरी। त्यासाठी मी इथं पाऊण वाटी इतका साबुदाणा घेतलाय, पाव वाटी इतका राजगिरा घेतलाय, हे 200 ग्रॅम सुरण आहे, 5 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं। या व्यतिरिक्त आपल्याला चवीनुसार मीठ आणि तेल लागणार आहे। रेसिपी चालू करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राइब केलं नसेल तर लाल बटनावर क्लिक करा, ज्यामुळे तुम्ही माझ्या नवीन पदार्थांचे व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकाल। चला तर मग सुरू करूया सुरणाची पुरी। सगळ्यात आधी आपल्याला सुरणाला ही जी साल असते ती काढून घ्यायची आहे। हे सुरण आपण वाफवून घेणार आहे, त्यासाठी आपण ही साल आहे ती अशी सगळी काढून ह्याचे 2-3 तुकडे आपण करून घेऊया। सुरणाची साल काढून मी त्याचे 3 भाग असे करून घेतलेत। आता आपण ह्याच्यात पाणी वगैरे काहीच नाही घालायचं, आपल्याला पाणी न घालता हे असे कुकरला लावून शिजवून घ्यायचे। चांगले 4-5 शिट्ट्या आपण करून घ्यायच्या। सुरण अगदी मऊ शिजलं पाहिजे। सुरण आपलं शिजतंय तोपर्यंत आपण साबुदाणा आणि राजगिरा बारीक करून घेऊया। हा पाऊण वाटी इतका साबुदाणा आहे आणि त्याच्यातच आपण पाव वाटी इतका राजगिरा घेतोय। शक्य तितकं बारीक आपण हे वाटून घेऊया। हे बारीक करून घेतलंय, शक्य तितकं आपण बारीक करून घ्यायचं। हे काढून घेऊया आणि याच्यातच हिरवी मिरची आणि आलं बारीक करूया। मिरची वाटून झाली आहे, सुरण पण आपलं शिजलेलं आहे। आता हे सुरण आपण खिसणीने खिसून घ्यायचंय। सुरण खिसून झालं की त्याच्यात आपण चवीनुसार मीठ घालतोय। मी अर्धा चमचा घेतलंय आणि जे मिरची नालं आपण बारीक करून घेतले ते घालतोय। हे आधी चांगलं मिक्स करून घेऊया। तिखट मीठ आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं। आता याच्यातच आपण जे वाटलेलं आहे साबुदाणा आणि राजगिऱ्याऐवजी वरचे तांदूळ सुद्धा तुम्ही घेऊ शकतात। महाशिवरात्रीच्या उपवासाला शक्यतो वरी खाल्ली जात नाही, त्यामुळे मी इथं राजगिरा वापरलाय। किंवा बाजारात मिळणारं उपवासाचं पीठ, भाजणी पीठ मिळतं, ते सुद्धा ह्याच्यात तुम्ही वापरू शकता। आता जितकं पीठ बसेल तितकं घालायचं आणि घट्ट अशी कणिक मळून घ्यायची। मी आतापर्यंत 3 चमचे घातले। आपलं पीठ आता भिजवून झालंय। साधारण 5 ते 6 चमचे इतकं मी पीठ याच्यात घातलंय आणि याचा असा मऊ गोळा तयार केलाय। एकदम मऊ असा गोळा आहे हा। आता 5 ते 10 मिनिट आपण याला झाकून ठेवूया, नंतर आपण याच्या पुऱ्या थापून तळणार आहे। 10 मिनिटांनंतर तुम्ही बघाल हलकसं कोरडं झालंय पीठ, घट्ट झालंय एकदम। खूप जर कोरडं वाटत असेल तर आपण त्याच्यात चमचाभर पाणी घालायचं आणि परत एकदा मळून घ्यायचं, कारण ह्या पुऱ्या लाटता येत नाहीत, या हातावरच थापायच्या असतात, अगदी पातळ पातळ, त्यामुळे थोडंसं पातळ हवंच आपल्याला। 2 चमचे पाणी घालून मी परत एकदा मळून घेतलंय। आता आपण बोटांवर असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि ह्यातला छोटासा गोळा घ्यायचा, छोटे छोटे गोळे घ्यायचे अगदी, आणि हातावर असे थापून घ्यायचे पातळ। जितके पातळ थापता येतील पुरीसारखे तितके पातळ थापायचे। तुम्ही बघाल अगदी मी पातळ असे थापून घेतलेत। याच पद्धतीने आपण इतरही पिठाचे पुरी थापून घेऊया। पुऱ्या मी थोड्या थापून घेतलेल्या आहेत। तळण्यासाठी तेल मी कढईत गरम केलंय। आता आपण पुऱ्या तळून घेतोय।
याच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया। तयार झालेल्या आहेत आपल्या सुरणाच्या पुऱ्या। या महाशिवरात्रीला तुम्ही नक्की करून पहा, कशा होत आहेत हे तुम्ही मला तुमच्या कमेंट्सद्वारे अवश्य कळवा। लाईक आणि शेअर करायला विसरू नका। तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। त्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, ज्यामुळे तुम्ही माझ्या पदार्थांचे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहू शकाल। भेटूया पुन्हा नवीन पदार्थासह, तोपर्यंत नमस्कार।